अशा नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी सिद्धी तुमचे स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पालक भजी. एकदम कुरकुरीत आणि खाण्यासाठी तेवढीच टेस्टी आणि ही रेसिपी आपल्याला झटपट अशी बनवण्यासारखी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे हे पालक स्वच्छ पाण्याने धुवून पानं चांगली पुसून घेतलेली आहे. त्यानंतर इथे एका बाउलमध्ये 1 कप बेसन, 2 टेबलस्पून तांदळाचे पीठ, 1 टीस्पून रेड चिली पावडर, पाव चमचा हळद, हिंग, चवीनुसार मीठ, हे असं क्रश केलेले ओवा घालून हे सर्व आता आपण चमच्याने मिक्स करून घेऊ. हे पीठ मिक्स करताना ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मी इथे बेसन पीठ मिक्स करताना मी चमच्याचा वापर केलाय, पण जर तुमच्याकडे विस्क असेल तर त्याने सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. तर इथे माझं पीठ मसाल्यांमध्ये मस्तपैकी मिक्स करून झालेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की ह्यामध्ये पिठाच्या अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीये. त्यानंतर एक एक करून असं पालक ह्या पिठामध्ये मिक्स करूयात. आणि तेलामध्ये सोडूयात. तर ह्या पालक भजीला गोल्डन कलर असं येईपर्यंत तळून घेऊ. तर तुम्ही इथे पाहू शकता की छानपैकी भजीला गोल्डन कलर आलेला आहे. त्याचसोबत भजी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि बाकीच्या उरलेला पालक ह्याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की आपली भजी कुरकुरीत आणि चमचमीत अशी झालेली आहे. हे पालक भजी तुम्ही सॉस बरोबर, जेवणाबरोबर किंवा कशाही बरोबर खाऊ शकता. तर ही अशी झटपट होणारी रेसिपी तुम्ही घरी बनवून ट्राय करून पहा. ही रेसिपी कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.